Hello friends, today we are learning the practice set 2.3. Solve the following quadratic equation by completing square method. आतापर्यंत आपण फॅक्टरायझेशन मेथड पाहिली. आता ही कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड म्हणजे काय, लेफ्ट साइडला स्क्वेअर कंप्लीट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म्युला माहिती पाहिजे. a plus b bracket square is equal to a square plus twice ab plus b square. याला फर्स्ट टर्म म्हणतो आपण, याला सेकंड टर्म आणि याला थर्ड टर्म म्हणतो आपण. थर्ड टर्म जर आपल्याला काढता आली तर या स्वरूपामध्ये आपल्याला हा फॉर्म्युला मांडता येईल. इथं मायनस केलं तर मध्ये फक्त मायनस येईल. आता या फॉर्म्युलाचा वापर करायचा आहे आणि आपल्याला ही गणित आहे ती सोडवायची आहेत. पहिल्यांदा गणित आहे ते या स्वरूपामध्ये मांडून घ्यायचं, a स्क्वेअर प्लस ट्वाइस ab प्लस b स्क्वेअर आणि मग त्यावरनं a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर लिहायचं आहे. थोडीशी हार्ड मेथड आहे ही, जरा लक्ष द्या नीट. पहिल्यापासून पहिलं गणित x स्क्वेअर प्लस x मायनस 20 इज इक्वल टू 0. इथं पाहताय हे जे थर्ड टर्म आहे मायनस 20 हे फुल स्क्वेअर आहे का? नाहीये. 20 हा स्क्वेअर नाहीये. मग आपण थर्ड टर्म पहिल्यांदा क्रिएट करायचं. हा मायनस 20 आहे, इकडे आणल्यानंतर काय झालं प्लस 20. आता हे फर्स्ट टर्म आहे, हे सेकंड टर्म आहे आणि इथं आता आपल्याला थर्ड टर्म तयार करायची आहे. ही थर्ड टर्म करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे, हा नीट लक्षात घ्या. हा फॉर्म्युला बुक मध्ये सुद्धा नाहीये, पण हा फॉर्म्युला सगळ्या सिलेबस मध्ये वापरला जातो. इथं आपल्याला या फॉर्म्युल्याने फार सोपी गणितं तुम्हाला वाटतील, पुस्तकातली गणितं सॉल्व्ह केलेली पण समजणार नाहीत, म्हणून नीट लक्ष द्या. थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ x ब्रॅकेट स्क्वेअर. आपल्याला जर हे इथलं थर्ड टर्म काढायचं असेल तर हा फॉर्म्युला 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ x, हा जो x आहे मधलं पद त्याचा इथला कोएफिशियंट किती येतं 1 आहे, त्याचा स्क्वेअर. मग इथं लिहिलंय पहा 1/2 मल्टिप्लाय बाय याचा कोएफिशियंट 1 आहे 1 स्क्वेअर, यांचा गुणाकार आतमध्ये केला तर 1/2 येईल, त्याचा स्क्वेअर केला तर 1/4. हा 1/4 जर आपण इथं लिहिलं थर्ड टर्म तर ही लेफ्ट साइड आहे ही फुल स्क्वेअर होईल. मग ऍडिंग 1/4 ऑन बोथ साइड्स ऑफ इक्वेशन फर्स्ट. इक्वेशन फर्स्टच्या दोन्ही बाजू इथं आणि इथं दोन्ही बाजूला 1/4 ऍड केलं पहा, इथं 1/4 आणि इथं 1/4 ऍड केलं. आता हा कशाचा फुल स्क्वेअर आहे, याचं स्क्वेअर रूट आहे x आणि याचं स्क्वेअर रूट आहे 1/2. याचा हा स्क्वेअर आहे. हा सॉल्व्ह केला आपण तर फर्स्ट टर्म स्क्वेअर 2 मल्टिप्लाय बाय प्रॉडक्ट ऑफ द बोथ टर्म. 2 मल्टिप्लाय केलं तर 2 निघून जातील आणि x मिळेल आपल्याला, आणि हा सेकंड टर्म स्क्वेअर म्हणजे हा फुल स्क्वेअर झाला इज इक्वल टू 20 प्लस 1 and 4. आता इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 4 into 20 80, 80 प्लस 1 किती झाले 81, म्हणून इथं 81/4 लिहिलंय. आता हा कशाचा फुल स्क्वेअर आहे तो लिहिला आपण x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 81/4. देअरफॉर x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हा कशाचा स्क्वेअर आहे 9/2 चा स्क्वेअर आहे. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड्स, या दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट काढलं तर याचं स्क्वेअर रूट येईल x प्लस 1/2 आणि याचं स्क्वेअर रूट येईल प्लस किंवा मायनस 9/2. हे प्लस मायनस लिहायला विसरायचं नाही. आता इथं लेफ्ट साइडचं स्क्वेअर रूट आहे x प्लस 1/2 इज इक्वल टू प्लस और मायनस 9/2. मग एकदा प्लस घेऊ एकदा मायनस घेऊ. x प्लस 1/2 इज इक्वल टू प्लस 9/2 और x प्लस 1/2 इज इक्वल टू मायनस 9/2. हा प्लस आहे इकडे आणायचा मायनस होईल, इथं पहा मायनस झाला हा, तसंच हा इकडे आणल्यानंतर मायनस होईल. मग x इज इक्वल टू हे 2 डिनॉमिनेटर एकदाच लिहितो आपण प्लस 9 मायनस 1, 9 मधून 1 गेला तर किती उरतील 8, आणि इथं -9 मायनस 1 ऍडिशन होईल -10. 8/2 म्हणजेच किती रे 4 आणि -10/2 म्हणजेच किती 5. मग ही दोन त्याचे रूट्स निघाले, x इज इक्वल टू 4 आणि x इज इक्वल टू -5 ही त्याचे आन्सर्स आहेत. देअरफॉर 4 and -5 आर द रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. मला वाटतं हे गणित तुम्हाला कळलं असेल. मी परत एकदा या गणिताचा पहिला भाग आहे तो नीट लक्षात घ्या. इथं आपल्याला हे फर्स्ट टर्म आहे सेकंड टर्म आहे आणि थर्ड टर्म काढायचंय.
थर्ड टर्म साठी हा फॉर्म्युला वापरायचा आणि थर्ड टर्म काढल्यानंतर त्या दोन्हीकडे ते ऍड करायचं आणि मग हा फुल स्क्वेअर कशाचा आहे तो स्क्वेअर इथं लिहायचा. लक्षात घ्या या मेथडमध्ये इथं आपल्याला एक्स स्क्वेअर असंच पाहिजे. इथं जर कोइफिशियंट वेगळा असेल एक शिवाय तर तो एक मध्ये रूपांतर करून घ्यावं लागतं. म्हणजे इथं जर समजा 3 आलं तर 3 ने डिवाइड करायचं त्याला म्हणजे एक्स स्क्वेअर मिळेल. सेकंड इथं परत आता 1च आलेलं आहे. मागच्या गणितासारखंच हे गणित आहे. हे -5 आपण काय करणार पहिल्यांदा राईट साईडला नेलं. हे फर्स्ट टर्म सेकंड टर्म आणि थर्ड टर्म काढायचंय. थर्ड टर्मचा फॉर्म्युला पाठ पाहिजे तुमचा 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. इथं एक्सचा कोएफिशियंट किती आहे 2 तो 2 इथं लिहिला. 2 कॅन्सल झाले तर 1 स्क्वेअर म्हणजे किती आलं रे 1. आता थर्ड टर्म इथं 1 येणार आहे. इकडे 1 ऍड केलं तर राईट साईडला पण करावे लागेल म्हणजे दोन्ही बाजूला ऍडिंग 1 ऑन बोथ साइड्स ऑफ द इक्वेशन. इथं जर 1 ऍड केलं तर एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 इज इक्वल टू 5 प्लस 1. इथं आले पाहते एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 इज इक्वल टू 5 प्लस 1. आता हा कशाचा फुल स्क्वेअर आहे. पहिल्यांदा ह्याचा स्क्वेअर रूट लिहिला पण x ह्याचं स्क्वेअर रूट लिहिलं 1 आणि मध्ये मधलं साइन दिलं प्लस ब्रॅकेट स्क्वेअर. हा जर सॉल्व्ह केला तुम्ही सोडवलं तर फर्स्ट टर्म स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्रॉडक्ट ऑफ द बोथ टर्म मल्टिप्लाय बाय 2 म्हणजे 2x आणि सेकंड टर्म स्क्वेअर हा फॉर्म्युला इथे मिळेल आपल्याला इज इक्वल टू 5 प्लस 1 6. 6 कशाचा स्क्वेअर आहे स्क्वेअर रूट ऑफ 6 चा स्क्वेअर आहे. दोन्ही बाजूचा स्क्वेअर आहे. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ द बोथ साइड्स ह्याचं स्क्वेअर रूट काढलं तर हे स्क्वेअर निघून जाईल. x प्लस 1 इज इक्वल टू इथं प्लस और मायनस साइन येईल स्क्वेअर रूट ऑफ 6. मग एकदा प्लस मांडलं आणि एकदा मायनस मांडलं मध्ये ऑर लिहिलं आपण म्हणजे x प्लस 1 इज इक्वल टू प्लस स्क्वेअर रूट ऑफ 6 आणि x प्लस 1 इज इक्वल टू मायनस स्क्वेअर रूट ऑफ 6. हा प्लस 1 आहे इकडे आणा तो मायनस होईल -1 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 6 आणि हा इकडे आणला तर -1. ही दोन आन्सर्स आपल्याला मिळतील. हे फर्स्ट वन आणि हे सेकंड वन. देअरफॉर -1 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 6 and -1 मायनस स्क्वेअर रूट ऑफ 6 आर द रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रेटिक इक्वेशन. मला वाटतं आता हे तुम्हाला चांगलं क्लिअर झालं. थर्ड इक्वेशन m स्क्वेअर -5m इज इक्वल टू 3. इथं पण आता कोएफिशियंट 1 आहे त्यामुळे हे फर्स्ट टर्म आहे हे सेकंड टर्म आहे. थर्ड टर्म इथं आपल्याला आता क्रिएट करायचंय. फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ इथं आता m चल वापरले म्हणून m लिहिले आपण ब्रॅकेट स्क्वेअर. m चा कोएफिशियंट आहे -5 तो इथं लिहिला -5 चा स्क्वेअर. -5 into 1 -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर दॅट इज इक्वल टू वर 25 आणि खाली 4. लक्षात घ्या इथं स्क्वेअर आहे त्यामुळे नेहमी थर्ड टर्म हे पॉझिटिव्हच येणार आहे. आता हे 25/4 आहे आपण इक्वेशन फर्स्टच्या दोन्ही बाजूला ऍड करू. ऍडिंग 25/4 ऑन बोथ साइड्स ऑफ द इक्वेशन फर्स्ट m square -5m plus 25/4 is equal to -3 plus 25/4. आता तुम्हाला जर विचारलं हा कशाचा फुल स्क्वेअर आहे तर याचं स्क्वेअर रूट काय आहे m आणि याचं स्क्वेअर रूट काय 5/2 मध्ये साइन मायनस ब्रॅकेट स्क्वेअर. हे सोडवलं तर परत आपल्याला हे वरचं मिळणार आहे इज इक्वल टू इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं 4 त्रिक 12 -12 आणि प्लस 25 म्हणजे 25 मधून -12 मायनस केले तर 13 राहतील 13/4 हे याचा आन्सर आहे. हे कळलं का तुम्हाला. इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलंय 4 त्रिक 12 वजा 12 आणि अधिक 25 म्हणजे 25 मधून 12 मायनस केले 13 राहिले. आता हा कशाचा फुल स्क्वेअर आहे रूट स्क्वेअर रूट ऑफ 13/2 चा स्क्वेअर आहे. 2 चा स्क्वेअर केला तर 4 आणि स्क्वेअर रूट ऑफ 13 चा केला तर 13 येईल. इथं परत दोन बाजूला स्क्वेअर आलं टेकिंग स्क्वेअर रूट काढलं तर हा स्क्वेअर निघून जाईल. m - 5 इज इक्वल टू इथं प्लस और मायनस साइन येईल प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ 13/2. मग हा एकदा प्लस घेतला आणि एकदा मायनस अशी दोन उत्तरं येतील त्याची. हे -5/2 इकडे आणा प्लस होतील इथं पहा प्लस 5/2 झालं. तसंच इकडे सुद्धा हे मायनस आहे ते प्लस होतील इथं मायनस साइन तसंच राहील. डिनॉमिनेटर 2 एकदाच लिहिला पण वर आलं 5 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 13 आणि इथे सुद्धा न्यूमरेटर मध्ये 5 मायनस स्क्वेअर रूट ऑफ 13/2 या दोन व्हॅल्यूज मिळाल्या आपल्याला. देअरफॉर 5 plus square root of 13/2 and 5 minus square root of 13/2 are the roots of the given quadratic equation. आताची पहिली 3 गणितं झाली आणि हे गणित यामध्ये फरक काय पहा. इथं 9 कोएफिशियंट आलाय
आपली ही जी मेथड आहे फुल स्क्वेअर मेथड, यामध्ये इथं 1 असायला पाहिजे. मग इथं 1 येण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल रे, या प्रत्येकाला 9 ने डिवाइड करावं लागेल. पहिल्यांदा आपण काय केलं, हे +2 इकडे आणलं, -2 झालं. आता हे 9 घालवायचे आहेत म्हणून डिवाइडिंग ईच टर्म बाय 9, या प्रत्येक बाजूला टर्मला 9 ने डिवाइड करायचं. 9y² (9) -12y/9 इज इक्वल टू -2/9. हे कळलं? तिघांना पण 9 ने डिवाइड केलं. आता हे 9 कॅन्सल झाले तर इथं काय आलं, y² मायनस इथं आपण 3 ने भाग दिला तर 3 चौक 12 आणि 3 त्रिक 9, 3 3 जा 9, 3 4 जा 12, म्हणजे वर 4 आणि खाली 3 आणि हा y लिहिला आपण इज इक्वल टू -2/9. आता हे फर्स्ट टर्म, हे सेकंड टर्म, इथं आपल्याला थर्ड टर्म शोधायचं. हे थर्ड टर्म कसं शोधणार? थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ y. इथं y चा कोएफिशियंट किती आहे रे, -4/3 हा कोएफिशियंट आहे y चा. तो इथं घेतला आपण -4/3 ब्रॅकेट स्क्वेअर. वरचा प्रॉडक्ट वर लिहायचा -4 आणि खाली बेत्रिक 6 असं करू शकतो, किंवा बेक बे आणि बे दुने 4 असा भाग देऊ शकतो. आन्सर आलं -2 आणि खाली 3, इथं लिहिलंय -2/3 ब्रॅकेट स्क्वेअर. ह्याचा जर स्क्वेअर केला तर 2 चा स्क्वेअर 4, 3 चा स्क्वेअर 9, मायनसचा स्क्वेअर येतो प्लस 4/9. हे आता इथे ऍड करायचे आपल्याला 4/9 दोन्ही बाजूला. ऍडिंग 4/9 ऑन बोथ साइड्स ऑफ द इक्वेशन फर्स्ट, y² - 4/3y + 4/9 इज इक्वल टू 2/9 + 4/9. हा कशाचा फुल स्क्वेअर आहे? याचं स्क्वेअर रूट लिहिलं y, याचं स्क्वेअर रूट लिहिलं 2/3, मधलं साइन जसं आहे तसं दिलं मायनस ब्रॅकेटचा स्क्वेअर इज इक्वल टू, इथं 9 एकदाच लिहिलं आणि 4 मधून 2 मायनस केले तर किती उरतील 2. आता या दोन्ही बाजूचे स्क्वेअर रूट जर घेतले आपण तर हा स्क्वेअर निघून जाईल. ह्याचं स्क्वेअर रूट काय येईल रे, √2, आणि ह्याचं किती येईल 3, आणि इथं प्लस और मायनस येईल पाहिजे y -2/3 इज इक्वल टू प्लस और मायनस वर 2 चं स्क्वेअर रूट आणि 9 चं किती येईल रे 3. मग एकदा प्लस आणि एकदा काय घेतलं आपण मायनस. हे मायनस आहे इकडे आणा प्लस होतील, इथं सुद्धा हे मायनस आहे इकडे आणा प्लस होतील. डिनॉमिनेटर एकदाच आहे तो एकदाच लिहिला आपण, दोन्हीकडे सेम आहे त्यामुळं वर आलं 2 + √2 आणि इथं 2 - √2, म्हणजे हे दोन आन्सर्स येतील आपल्याला 2 + √2/3 and 2 - √2/3 are the roots of the given quadratic equation. Next problem, 2y² + 9y + 10 is equal to 0. इथं पाहतोय आपण 2 आलेलं इथं, हे 2 घालवायला लागेल आपल्याला. पहिल्यांदा हा +10 इकडे आणला, मायनस झाला. डिवाइडिंग ईच टर्म बाय 2, जर ह्याला 2 ने डिवाइड केलं, इथं 2 ने इथं 2 ने, तर खाली इथं मिळेल आपल्याला. आता 2 कॅन्सल झाले, इथं आलं y², इथं 9/2y असं लिहिता येईल सरळ करून, आणि इथं 2 ने डिवाइड केलं तर किती येईल -5. हे फर्स्ट टर्म आहे, सेकंड टर्म आहे, थर्ड टर्म शोधू आपण. थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ y. इथं y चा कोएफिशियंट आहे 9/2, ते तो जर लिहिला इथं 9/2 ब्रॅकेट स्क्वेअर, तर वरचा प्रॉडक्ट 9 आणि खालचा प्रॉडक्ट किती येईल 4 ब्रॅकेट स्क्वेअर. मग इथं लिहिलंय दॅट इज इक्वल टू 9/4 ब्रॅकेट स्क्वेअर. ह्याचा स्क्वेअर केला तर किती येईल 81/16. आता हे 81/16 हे इक्वेशन फर्स्टच्या दोन्ही बाजूला ऍड करू. हे फर्स्ट टर्म आहे, हे सेकंड टर्म आहे, हे थर्ड टर्म आहे, आणि इथं -5 मध्ये पण ऍड केलं. ते कशाचा फुल स्क्वेअर आहे हा, आता तुम्ही सांगायचं मला. y² चा किती y, आणि इथं 9/4 मधलं साइन प्लस ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 16×5 = 80, हे -80 येतील आणि +81. 81 मधून जर -80 केलं तर किती उरेल रे 1, म्हणून इथं 1 लिहिलेलं आहे 1/16. मी परत सांगतो, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलेले आणि त्यामध्ये 81 मिळवलेत. 16 5 जा -80, -18 + 81 + 1 राहील. आता दोन्ही बाजूचे स्क्वेअर रूट काढले तर ह्याचा स्क्वेअर रूट येईल y + 9/4, आणि याचं स्क्वेअर रूट काढलं तर एकाचं स्क्वेअर रूट 1 आणि इथं 16 चा किती येईल रे 4, प्लस और मायनस 1/4. मग एकदा प्लस घेतले, एकदा मायनस घेतले. हा प्लस आहे इकडे आणा, मायनस होईल -9/4. इथं परत हा प्लस आहे इकडे आणा, -9/4. 4 दोन्हीकडे डिनॉमिनेटर सेम आहे, एकदाच लिहायचा. -9 मधून 1
जर सबट्रॅक्ट केला तर किती येतील -8. इथं दोन्हीकडे मायनस ऍडिशन करा, 9 आणि 1 किती येतील 10. साइन तसंच राहील -10/4. 4 ने भाग द्या, 4 दुने 8, -2 येईल. इथं 2 ने डिवाइड केलं तर 5/2 येईल आणि हे त्याचे रूट्स असतील -2 आणि -5/2. Therefore, -2 and -5/2 are the roots of the given quadratic equation. नेक्स्ट प्रॉब्लेम पाहता, 5x² इज इक्वल टू 4x प्लस 7. हे सेकंड टर्म लेफ्ट साइडला नेऊ आपण, मायनस झालं. हे फर्स्ट टर्म, सेकंड टर्म, थर्ड टर्म काढायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला हा 5 घालवायला लागेल. डिवाइडिंग ईच टर्म बाय 5 ने डिवाइड केलं, इथं x² मी डायरेक्ट मांडले पहा, 5 कॅन्सल झाले, x². इथं 5 ने डिवाइड केलं तर 4/5 आणि इथं 5 ने डिवाइड केलं तर 7/5. आता थर्ड टर्म शोधायचं आहे. थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय कोएफिशियंट ऑफ x. x चा कोएफिशियंट किती येतं -4/5 ब्रॅकेट स्क्वेअर. वरचा प्रॉडक्ट वर लिहिला न्यूमरेटर मध्ये -4, खालचा प्रॉडक्ट 2 5 10 ब्रॅकेट स्क्वेअर. ह्याचा स्क्वेअर केला तर इथं भाग देऊ आपण, 2 दुने 4 आणि 2 पंचे 10 म्हणजे -2/5 हे आन्सर येईल ब्रॅकेट स्क्वेअर. ह्याचा स्क्वेअर केला तर 2 चा स्क्वेअर 4 आणि 5 चा स्क्वेअर 25. हे जे आलेले थर्ड टर्म हे इथं दोन्हीकडे ऍड करायचं आहे आपल्याला इक्वेशन फर्स्ट मध्ये. ऍडिंग 4/25 ऑन बोथ साइड्स ऑफ द इक्वेशन फर्स्ट, x² -4/5x प्लस 4/25 इज इक्वल टू 7/5 प्लस 4/25. कशाचा फुल स्क्वेअर आहे हा? ह्याचा स्क्वेअर रूट काढा x, ह्याचा स्क्वेअर रूट काढा 2/5, मधलं साइन मायनस आहे तसं ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू, इथं आता नीट लक्ष द्या, 4/25. इथं 25 येण्यासाठी याला वर खाली 5 ने मल्टिप्लाय करायला लागेल. इथं मल्टिप्लाय बाय 5 आणि इथं सुद्धा मल्टिप्लाय बाय 5. मग किती येईल रे? 7 5 35, 7 5 35 आणि 5 5 25 इथं खाली लिहिले. म्हणजे डिनॉमिनेटर काय केलेत आपण? सेम केलेले आहेत. आणि मग या दोघांची ऍडिशन केली तर 35 आणि 4 39 आणि खाली किती येईल? 25 एकदाच येईल. दॅट मीन्स x -2/5 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 39/25. टेकिंग स्क्वेअर रूट, दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेतलं तर ह्याचं स्क्वेअर रूट येईल x -2/5. 39 चं स्क्वेअर रूट निघत नाही म्हणून आपण ते स्क्वेअर रूट ऑफ 39 तसंच लिहिलंय. 25 चं स्क्वेअर रूट मात्र किती येतं? 5 आणि इथं साइन येईल प्लस ऑर मायनस. एकदा प्लस घ्यायचे, एकदा मायनस घ्यायचे. मग x -2/5 इज इक्वल टू एकदा प्लस आणि x -2/5 एकदा मायनस. हे मायनस आहेत इकडे आणा, प्लस होतील. पाहिजे तर प्लस झाले. इथं सुद्धा हे मायनस आहेत, हे प्लस होतील. दोन्हीकडे डिनॉमिनेटर सेम एकदाच मांडला. वर 2 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 39 आणि इथं 2 मायनस स्क्वेअर रूट ऑफ 39/5 आणि मग ही दोन आपल्याला रूट्स मिळतील त्याची किंवा उत्तर मिळतील. 2 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 39/5 and 2 minus square root of 39/5 are the roots of the given quadratic equation. पाहता ही गणित नीट अभ्यासा, खूप तुम्हाला या फॉर्म्युल्याने सोपी जातील. पुस्तकामध्ये किंवा इतर कुठे स्कूलमध्ये इकडे न्या तिकडे न्या ते कन्फ्युजिंग होतं. या मेथडने सोडवा, you'll get the full marks in the board exam. आता हे सगळं वहीमध्ये लिहून घ्या, प्रत्येक गणित लिहा आणि प्रॅक्टिस करा त्याची. Always be connected with the study and with me. Take care. Have a nice day.